नमस्कार मित्रांनो. अ, हा आहे नौपाड्याचा रस्ता. मी गोखले रोडला आहे. अ, ही आहे हरिनिवासची बाजू आणि ही आहे स्टेशनची बाजू आणि ते हॅशटॅग द लेबल म्हणजे जनता स्नॅक्स हा वडापाव फेमस आहे. आणि इकडे पूर्वी ना इथे इथे एक झाड होतं. हे तोडलं गेलेलं आहे. हे फार आधी तोडलं गेलेलं आहे आणि आता हे ठाणे महानगरपालिकेने एवढं चांगलं झाड तोडलेलं आहे जे जिवंत आहे. बघा याच्या फांद्यांवरनं, याच्या खोडावरनं कळतंय बघा हे जिवंत झाड आहे. हे का तोडलं असेल बरं? आज हे एवढं मोठं झाड का तोडलं असेल? ठाणे महानगरपालिकेने ही कारवाई केली आहे आणि अशा बऱ्याच रस्त्यांवर ठाणे महानगरपालिकेच्या रस्त्यांवर अशी मध्ये मध्ये झाडं तोडली गेलेली आहे. का बरं तोडली असेल झाडं ही?